मी या भागात फिरत असताना मला बरंच काही कानावर आलं। इथले राजे आपल्या युवकांना व्यसनाधीन करण्याचं काम करत आहेत असंही देखील माझ्या कानावरती आलं। अशा व्यसनाधीन युवकांना करणाऱ्या माणसाच्या पाठीशी आपल्याला उभं टाकायचंय का? या ठिकाणी ग्रामसेवक म्हणून प्रशासनामध्ये काम करून अभ्यासू असणारे, सुशिक्षित असणारे, वैचारिक असणारे आणि विशेष म्हणजे आपल्याच भागामध्ये रहिवासी असणाऱ्या माणसाला आपल्याला निवडून द्यायचं, याचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत। आज म्हणजे काही वर्षांपूर्वी एक चित्रपट आला होता अमिताभ बच्चनचा, आणि त्या चित्रपटामध्ये एक गाणं होतं। इथे जे माझे ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत त्यांना ते गाणं आठवत असेल, मैं मर्द टांगे वाला, मैं मर्द टांगे वाला, दुश्मन क्या मुझे मारेगा, मेरा दोस्त है ऊपर वाला। परंतु आज ज्यावेळेस राजांनी व्यसनाधीन आमच्या युवकांना केले तेव्हा त्या युवकांकडे बघितल्यानंतर मला ते गीत आठवतं, आणि ते आमचे युवक असं गीत म्हणत असतील, मैं गुटखा खाने वाला, मैं गुटखा खाने वाला, मैं बीड़ी पीने वाला, मैं गुटखा खाने वाला, मैं दारू पीने वाला, अरे दुश्मन क्या मुझे मारेगा, मैं तो खुद ही मरने वाला। अशी अवस्था या ठिकाणी राजांनी करून ठेवली आहे, आणि ती अवस्था आपल्याला या ठिकाणी आता बदलायची आहे। आणि म्हणून आपण सर्वांनी आपले जे उमेदवार आहेत त्या उमेदवार